आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबिटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। आपल्याजवळ होणाऱ्या उत्पादित वस्तू या दर्जेदार असतात, पण त्याला आवश्यक असणारी मार्केटिंग आणि वितरण व्यवस्था राबवण्यात आम्ही कमी पडतो। त्यामुळे मार्केटिंग आणि वितरण व्यवस्थेकडे लक्ष दिलं पाहिजे असं आवाहन माजी खासदार निलेश राणे यांनी केलंय। पाहूयात। आपण प्रोडक्ट चांगले बनवतो, आपली ठेवण चांगली आहे आणि जगाला मान्य होते असे प्रोडक्ट आपल्याकडे निर्माण होतात, होऊ शकतात। पण कुठेतरी आपण मार्केटिंगमध्ये कमी पडतो। आज मॅन्युफॅक्चरिंगमध्ये चायना 65% आहे। म्हणजे जगामध्ये जे काय आपण मोबाईल वगैरे सगळं वापरतो ना, ते सगळं चायनामध्ये असेंबल होतं। तिकडचा 65% कामगार वर्ग हा जगासाठी वस्तू बनवतो। अशाच वस्तू सगळ्या टॉवेल, पर्स वगैरे वगैरे अशाच वस्तू। मग त्यांच्या का जगात पोहोचतो आणि आपला प्रोडक्ट का पोहोचत नाही? तर मॅडम, त्याच्यामध्ये सर्वात मोठं जाळं आहे डिस्ट्रीब्युशन। आता आम्ही महिला उद्योग भवन माझी आई चालवते, आपण ह्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करतात, म्हणून आपल्याला सांगणं महत्त्वाचं आहे की आम्ही आयडेंटिफाय केलं की आपला प्रोडक्ट हा मुंबईमध्ये विकला जाऊ शकतो, पण आपण डिस्ट्रीब्युशनमध्ये मार खातो। आपल्याकडे डिस्ट्रीब्युशन झाडच नाही कोकणामध्ये। तर साधा तुम्ही लोणच्याचं जरी तुम्ही उदाहरण घेतलं, प्रवीण मसाले नावाचा एक ब्रँड आहे, प्रवीण, त्याचं जाळं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जास्त आहे। आपल्या कुठल्याच लोणच्याच्या प्रोडक्टचं नाही। प्रवीण बाहेरचा ब्रँड आहे, आपला नाही। आपलं लोणचं खायला त्याच्यापेक्षा तरी चविष्ट असणारच। असं असताना देखील बाहेरचा माणूस आपल्याकडे, बाहेरचा म्हणजे जिल्ह्याच्या बाहेरचा माणूस आपल्याकडे सर्वात जास्त सेल करतो, कारण का त्यांनी डिस्ट्रीब्युटर पकडतो। आपण डिस्ट्रीब्युटर पकडू शकलो, आपले बाय प्रोडक्ट आपण जगाला दाखवू शकलो नाही, आपण मुंबईच्या मार्केटमध्ये दाखवू शकलो नाही। म्हणून मॅडम, आपण इतकी मेहनत करताय, इतक्या वर्षापासून हे जाळं आपण टिकवून ठेवलं, आपलं ह्या क्षेत्रामध्ये आपलं काम उल्लेखनीय आहे। पुढचं पाऊल मॅडम, ह्या लोकांना जगाच्या मार्केटमध्ये, महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये नेणं, त्याची उलाढाल वाढणं। कारण का माझं इन्कम आज 15 रुपये, ते पुढच्या वर्षी 25 रुपये कसं होईल, त्याच्या पुढच्या वर्षी 50 रुपये कसं होईल? हा ग्राफ जोपर्यंत आपण त्याचा वाढवत नाही, तोपर्यंत आपण मर्यादित राहतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।